हे गाईज नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण. माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, मी आज तुम्हाला स्ट्रेटनिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. घरच्या घरी तुम्ही कधी सोप्या आणि सरळ पद्धतीने स्ट्रेटनिंग करू शकता. तर इथं माझी बहीणच बसलेली आहे, तिचे स्ट्रेट केस केलेत आज मी. तर किती स्मूथ, सिल्की आणि शायनी पण होतात. घरच्या घरी पण करू शकता तुम्ही. कुठे जायचं असेल, कोणतं फंक्शन असेल तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. तर इथं सगळ्यात पहिल्यांदा कधी पण तुम्ही हीट करता आपल्या केसांना, त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा सिरम लावून घ्यायचं आहे केसांना. तर इथं मी सिरम लावून घेत आहे, लिओनचं सिरम आहे. सगळ्या केसांना व्यवस्थित लावून घेतल्यानंतरच कधी पण तुम्ही, तुमच्याकडे सिरम नसेल, जेल वगैरे असेल तर ते पण तुम्ही लावू शकता. इव्हन काय नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल पण लावू शकता आणि नंतरच केसांना हीट द्या. फ्रेंड्स, इथं तुम्ही बघू शकता, मी इथं सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे आहेत आणि पार्टिशन करून घ्यायचं आहे. जास्तीचे केस घ्यायचे नाहीत फ्रेंड्स, छोटे छोटे सेक्शन घेऊनच तुम्हाला स्ट्रेटनिंग करायचे आहे. जोपर्यंत तुम्ही थोडे केस घेत नाही तोपर्यंत तुमची स्ट्रेटनिंग व्यवस्थित होणार नाही आणि जरी झाली तरी जास्त वेळ टिकणार पण नाही. म्हणून इथं काय करायचं, तुम्हाला थोडे थोडे केस घेऊन त्याला स्ट्रेटनिंग करायचे. आणि एका ह्याच्यात होत नाहीत गाईज, तुम्हाला जर 2-3दा तरी तुम्ही त्याच्यावर ते फिरवलं पाहिजे मशीन, नंतरच तुमचे केस व्यवस्थित स्ट्रेट होतील. तर इथं तुम्ही बघू शकता, मी एका केसाला 2दा ते 3दा करत आहे, नंतरच दुसरे केस घेत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण अशा पद्धतीने करायचं आहे. तुम्ही घरच्या घरी व्यवस्थित करू शकता. खूप छान आणि खूप सिल्की स्मूथ केस दिसत होते हिचे. पण तुम्हाला एका गोष्टी लक्षात ठेवायची फ्रेंड्स, एक गोष्ट की केस कधी पण घेताना थोडेच घ्यायचे, जास्त घ्यायचे नाहीत. मी 2-2दा सांगायला तुम्हाला, कारण थोडे घेतले तरच व्यवस्थित तुमचे केस सिल्की दिसतील आणि पटकन तुमचे केस हे पण आयरन केल्यासारखे होतील आणि सरळ पण होतील. जास्त वेळ पण लागणार नाही जर तुम्ही थोडे थोडे घेतले. जास्त केस घेतले तर तुम्हाला जास्त वेळ लागू शकतं. आणि इथं तुम्हाला दाखवत आहे मी, इतके छान केस झाले होते ना तिचे स्मूथ. तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. इथं बघा तुम्ही, आत्ता जे केले ना मी केस, ते बघा किती छान आणि सुंदर स्ट्रेट झालेत त्याचे केस आणि इतके शाईन करत होते, स्मूथ पण झाले होते. तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने सगळ्या केसांना करून घ्यायचं आहे. मी सर्व केस केलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आणि दुसरी गोष्ट, इथं कधी पण स्ट्रेटनिंग करायच्या आधी सिरम वापरायचे तुम्हाला, नंतरच केसांना कोणती पण मशिनरी आहे ना ती वापरायला चालू करा फ्रेंड्स. आणि गाईज, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर, लाईक करायला विसरू नका. आणि नवीन असाल चॅनल चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि पुढे जी घंटी आहे ना त्याला पण क्लिक करा. तर फ्रेंड्स, तुम्ही काय करता, माझे व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, म्हणून म्हणते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही पुढे जी घंटी आहे ना त्याला पण क्लिक करा. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला काय बघायचं असेल नवीन व्हिडिओ आणि किंवा माझ्या व्हिडिओमध्ये काही सुधारणा करायची असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून फ्रेंड्स. तर आजचा व्हिडिओमध्ये जशी स्ट्रेटनिंग केली आहे ना तशी तुम्ही घरच्या घरी करून बघा. आणि ही जी मशीन आहे ना, मी आयकॉनिकची वापरली आहे फ्रेंड्स. तर तुम्ही एकदाच इन्व्हेस्ट जर करणार असाल मशीन घेण्यासाठी तर तुम्ही ना काय करा, आयकॉनिक जे प्रोफेशनल मशीन असतात ना ते घ्या फ्रेंड्स. त्याने काय होईल, तुम्हाला नंतर मशीन घेण्याची गरज लागणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एकदाच मशीन घेतली तर खूप दिवस जाईल. अशा जी मशिनी असतात ना फ्रेंड्स, त्या लवकर खराब होत नाही. तुमची एकदाच इन्व्हेस्ट करू शकता तुम्ही. थोडीशी महाग आहे परंतु खूप छान रिझल्ट पण देते आणि खूप दिवस टिकते पण. त्याच्यामुळे तुम्ही अशीच घेत असाल तर हे स्ट्रेटनर घेऊ शकता. छान पद्धतीने केस सरळ होतात फ्रेंड्स आणि स्ट्रेट छान दिसतात. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे फ्रेंड्स. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. आणि मला तुमचे कमेंट वाचायला खूप आवडतात फ्रेंड्स. तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, हा जो व्हिडिओ आहे ना फ्रेंड्स, मी फास्ट केलेला आहे. तुम्ही सावकाश करायचं आहे, कारण सावकाश केल्यानंतरच व्यवस्थित होते.